बाउंड्री के उस पार झुक के झांक के देखने की कोशिश कर रहे हैं कि कितनी करीब से मैं उन लोगों को देख पाऊं, है ना। एक बार जरा पीछे से शुरू करेंगे, पहले तालियां बजाना, सिर्फ पीछे से जरा ताली बजाना शुरू कीजिए। पीछे वाले हाथ उठने चाहिए और धीरे धीरे आगे आइए, बजाते रहिए। कम ऑन, जोरदार तालियां ताकि वो बैक स्टेज पहुंचे और हमारे जो गेस्ट हैं उन तक आवाज जानी चाहिए। मेरी आवाज से ज्यादा आपकी आवाज होनी चाहिए, तब मजा आएगा और तब हम उनको बुलाएंगे। दोस्तों, जिन दो लोगों को हम बुलाने वाले ऑफ कोर्स बहुत ही स्पेशल हैं और उनको किसी भी तारुफ की इंट्रोडक्शन की जरूरत नहीं है, बट आई विल मेक एन एफर्ट. I would first like to tell you about Dr. Shriram Nene. He is a renowned cardiac, thoracic, and vascular surgeon. He is a health tech innovator who's developing a medical platform called Pathfinder Health Sciences. This revolutionary medical platform is dedicated to enhancing lifestyles and extending lifespans through precision and personalized health solutions. However, on a more personal note, I am a fan of his biceps. अगर आपने उनको देखा है डॉक्टर नेने को, you know that he's very muscular, and that's one of the questions that I'm going to ask him today. And alongside Dr. Nene, ladies and gentlemen, महाराष्ट्र आणि पर्यायानं देशाचं नाव जगाच्या नकाशावर आपल्या कर्तृत्वानं ज्यांनी उमटवलं आहे, त्यामध्ये भारतरत्न पंडित भीमसेन जोशी, भारतरत्न लता मंगेशकर, भारतरत्न सचिन तेंडुलकर ही नाव आहेत. अभिनयाच्या आणि मनोरंजनाच्या क्षेत्रात महाराष्ट्राची आणि देशाची कीर्ती आपल्या असामान्य कर्तृत्वानं साता समुद्रापार नेणारं असंच एक नाव म्हणजे पद्मश्री माधुरी दीक्षित. निर्विवादपणे द मोस्ट पॉप्युलर बॉलिवूड ॲक्ट्रेस ऑफ ऑल द टाइम. टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत करूया माधुरी दीक्षित नेने यांचं. आणि डॉक्टर श्रीराम नेने. जोरदार तालियां. कम ऑन पुणे, यू कैन डू बेटर देन दिस. जोर से आवाज आनी चाहिए. Yes, come on, louder. खास सकाळ स्वास्थ्यमसाठी माधुरी दीक्षित नेने आणि डॉक्टर श्रीराम नेने उपस्थित आहेत. आपण माधुरी दीक्षित नेने आणि डॉक्टर श्रीराम नेने यांचा खास सत्कार करणार आहोत श्रीएम सर यांच्या हस्ते. आणि मी म्हटलं तसं की अपार्थिवाकडून अलौकिकाकडून हे सेशन आता लौकिकाकडे आणि परत एकदा पार्थिवाकडे येत आहे. मी विनंती करेन श्रीएम सरांना की त्यांनी माधुरी दीक्षित नेने आणि डॉक्टर श्रीराम नेने या दोघांचाही सत्कार करावा. अभिजित पवार सरांनाही विनंती आहे की त्यांनी Yes. Requesting Gurudev to also felicitate Dr. Nene. डॉक्टर श्रीराम नेने यांच्या यूट्यूब चॅनलचे ऑलरेडी खूप सगळे फॅन इथे बसलेले आहेत. तुम्ही येण्यापूर्वी डॉक्टर नेने आम्ही सगळ्यांना प्रश्न विचारला आणि बरेचसे सबस्क्रायबर इथे ऑडियन्समध्ये आहेत डॉक्टर श्रीराम नेने यांच्या यूट्यूब चॅनलचे.
वो वहाँ के लिए हाँ चलेगा हाँ ठीक है थैंक यू अभिजीत सर श्रीएम जी थैंक यू गुरुदेव ओके लेडीज एंड जेंटलमैन इट्स टाइम फॉर योर क्वेश्चंस है ना वसुंधरा सबसे पहले आप क्या पूछना चाहते हो बताइए माइक सुरू नाही आहे हा सुरू आहे ओके सो सकाळ प्रस्तुत सुहाना स्वास्थ्यम या जागतिक स्वास्थ्य महोत्सवामध्ये तुम्हा दोघांचंही मनापासून स्वागत करते माधुरी आणि श्रीराम तुम्हाला दोघांनाही पहिला प्रश्न असा आहे की बॉलिवूडमधलं अत्यंत हेल्दी आनंदी चार्मिंग आणि मेड फॉर ईच अदर कपल असं निर्विवादपणे तुमच्याबद्दल म्हटलं जातं तुम्ही एज फ्रीज झालंय तुमचं अरे बापरे तर काय याच्या मागचं स्वास्थ्याचं रहस्य आहे फिटनेसचं रहस्य आहे तुम्ही दोघांनी यावर प्रकाश टाकावा तर थँक्यू व्हेरी मच सगळ्यांना शुभेच्छा म्हणतोय आणि थँक्यू सो मच फॉर हॅव्हिंग अस हिअर फर्स्ट पुणे आमचं घर पण आहे आणि आपले लोक तुम्ही आहात तर वी आर अमंगस्ट फॅमिली सो थँक्यू व्हेरी मच फॉर हॅव्हिंग अस तर असं मी म्हणतोय की माइंड बॉडी अँड सोल कसं ठेवायचं आणि आतून काय प्रश्न विचारायचे हॅपीनेससाठी ते आम्ही बघतो आणि त्याच्यातून माझ्या यूट्यूब चॅनलवरती सगळं बघितलं आहे की डाएट एक्सरसाइज पाणी हे ते ठरायला येतं पण आमच्या रिलेशनशिपमध्ये व्यवस्थित लोकांना वागवायचं राईट आणि तसं केलं तर पुढे खुशी येते आणि तसं बघितलं तर सगळ्यांना खुशी येते सो यु नो हे गोल्डन रूल ते म्हणतात की सगळ्यांना रिस्पेक्टनी वागवायचं वरतून खालून वरतून हरकत नाही आपलेच लोक शेवटी तसं केलं तर शेवटी ते परत येतं खरंय माधुरी तुम्ही काय सांगाल एकतर उपस्थित सर्वांना माझा नमस्कार सप्रेम नमस्कार मोठ्यांना नमस्कार लहानांना आशीर्वाद आणि बाकी सर्वांना खूप खूप प्रेम म्हणजे आमचं लाईफ पण असंच असतं म्हणजे खूप खूप प्रेम आहे लाईफमध्ये आणि मला असं वाटतं की हॅपीनेस क्वोशंट जसं राम म्हणाला तसं हॅपीनेस क्वोशंट इज व्हेरी इम्पॉर्टंट तुम्ही काहीही म्हणजे लाईफमध्ये स्ट्रगल येणार नाही येणार आहे नाही आहे काही असो एक जे हॅपीनेस असतो जे प्रत्येक गोष्टीला सिरियसली घ्यायचं नाही त्याच्या हसता आलं पाहिजे नंतर राईट यू लुक बॅक अँड यू से ओ माय गॉड तो टाईम काय होता माय गॉड वी वेंट थ्रू इट पण जेव्हा यू गोईंग थ्रू इट यू शुड ऑलवेज एक दुसऱ्यांना सपोर्ट करायला पाहिजे यू नो ऑलवेज बी देअर फॉर इच अदर आणि त्याच्यामुळे ॲज कपल्स यू सपोर्ट इच अदर यू लुक आफ्टर इच अदर यू रिस्पेक्ट इच अदर यू नो आणि एकमेकांना नेहमी एनकरेज करतो जसं जर मी काहीतरी चांगलं काम करते तर राम नेहमी मला सांगतो खूप छान झालं हं तुझं म्हणजे किंवा त्यांनी काहीतरी चांगलं केलं तर इवन आय गिव्ह हिम दॅट फीडबॅक आणि कधी असा म्हणजे काही कॉन्फ्लिक्ट जरी आला तरी वी ऑलवेज टॉक अबाउट इट इट्स व्हेरी इम्पॉर्टंट टू कम्युनिकेट आणि वेन यू डू दॅट आय थिंक दॅट्स द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग तर त्याच्यामुळे आय थिंक एक रिलेशनशिपमध्ये पण हॅपीनेस असतो आणि जेव्हा मुलं असतात तेव्हा ते जास्तीच हॅपीनेस आणतात मुलं आणि तेवढाच त्रास पण होतो कधी कधी पण मोस्टली आय थिंक माझी पोरांनी मला हॅपीनेस दिलेला आहे सो वेरी वेल सेड मैं आपका ट्विटर देख रहा था थोड़ी देर पहले कोई 3 घंटे पहले आपने एक पजल वहाँ पे डाला है हाँ कि कुछ है जो कल पता चलने वाला है पूरे दुनिया को वो कल पता चलेगा बट कैन आई प्लीज रिक्वेस्ट यू फॉर एवरीवन हियर क्या हम कुछ उसके बारे में आज जान सकते हैं इज इट पॉसिबल जी हाँ बिल्कुल मेरी फिल्म आ रही है पंचक जो 5 जनवरी को रिलीज होगी अभी पूना है इसका प्लीज आप मुझे वो मत दिलाइए फीलिंग आप तालियां बजा सकते हैं दिल से कम ऑन पुणे दिस कैन बी लाउडर सो एनीवे पंचक आ रही है 5 जनवरी को नेक्स्ट ईयर एंड आई एम वेरी थ्रिल्ड अबाउट द मूवी
हमारी फिल्म है ऐसे परिस्थिति की फैमिली, एक खुद फैमिली है जो सावंतवाड़ी में शूटिंग हुई है इसकी, वहाँ पे कुछ ऐसे इंसिडेंट हो जाता है उनके लाइफ में कि डर की वजह से आदमी क्या क्या कर सकता है, क्या क्या पागलपन कर सकता है या काय त्याची जी एकदम धमाल होते. That is what Panchak is about. It's a very entertaining movie. You can watch it with your family. It's a laugh riot, and I hope you all enjoy it. And today we are going to release the the teaser. I'm sorry, I'm jumping to the trailer because I'm so excited. But today is the teaser release, so I hope you really enjoy it and like it. ये यहाँ पर पहली बार हो रहा है. This was supposed to happen tomorrow for everybody else, लेकिन हमारे लिए खास यहाँ पर होने वाला है. और कमाल की बात यह है कि टीम जो है पंचक की वो हमारे साथ है. मी स्टेजवर आमंत्रित करते जयंत जठार आणि राहुल आवटे, हे दिग्दर्शक आहेत पंचकचे. त्यांना कार्यकारी निर्माता नितीन वैद्य आणि फिल्म कोऑर्डिनेटर उमेश आजगावकर यांनी व्यासपीठावर स्टेजवर यावं आणि त्यानंतर माधुरी याचा जो टीझर आहे तो रिलीज करतील, दाखवतील. पंचकची टीम. सो हमारे पीछे जो स्क्रीन है वहां पर आपको ये टीजर दिखाई देगा. सुरू करा तुमची सर्कस. भाग्या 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 पंचक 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 लागला तर म्हणजे मृत्यूच्या घटिकेपासून 1 वर्षाच्या आत मृत व्यक्तीच्या कुटुंबातले किंवा जवळचे 5 मृत्यू संभवतले. अनभितीची वाराकडे आठवली तुमची सर्कस तर मग माझा ओपेरा. लिबियामो लिबियामो चलो बelle giorn viola la fuga volora sinetri voluta. आता कोणाचा नंबर? Panchak, ladies and gentlemen, come on, a big round of applause. Thank you. For the producers of the film. Let's talk about the film, and a big thank you to the team for joining us. Thank you so much. कैसा लगा? एक नंबर. Very good. पंचक संदर्भातच माधुरी तुम्हाला विचारायला आवडेल की दुसरी मराठी फिल्म आहे, पहिला 15 ऑगस्ट नेटफ्लिक्सवर आणि नंतर आता पंचक. तर काय नेमका प्लॉट आहे पंचकचा आणि कोकणातलंच बॅकग्राऊंड का घेतलं? मला असं वाटतं की माझी आई रत्नागिरीची आहे आणि माझे वडील वाडपडेलचे. तर ती जी संस्कृती आहे आणि ते जे कल्चर आहे तिकडचं ते मला खूप जवळचं वाटतं आणि त्याच्यामुळे ही फिल्म तिथेच बेस्ड आहे. माझी पहिली फिल्म पण 15 ऑगस्ट जी होती ते एका चाळीतली होती आणि इट टॉक्ड अबाउट फ्रीडम की व्हॉट इट मीन्स टू एव्हरीवन. इंडिपेंडन्स डेच्या दिवशी ती एक घटना होते आणि हाव फ्रीडम मीन्स डिफरंट थिंग्स टू एव्हरीवन त्याच्याबद्दल होती. ही फिल्म पण आम्ही अशीच सावंतवाडीमध्ये शूटिंग केलं आहे ह्याचं. ह्याच्यातले फॅमिली मेंबर्स पण माझ्या अगदी जवळचे वाटले मला. म्हणजे 1-2 कॅरेक्टर्स वाटलं, हां माझी आजी असं करायची किंवा माझा मामा असा होता का काका, हां त्यांनी असंच बोललेला तो. जेव्हा मी स्क्रिप्ट ऐकलं तेव्हा हे सगळ्या गोष्टी मला जवळच्या वाटल्या और इसीलिए मैंने सोचा कि यही फिल्म बनाएंगे हम. ऑल्सो फिल्म के थ्रू एक थोड़ा मैसेज भी है, लेकिन एक कॉमेडी की तरफ से, एक कॉमेडी के थ्रू उसे कहा गया है. बहुत सारे लेयर्स हैं फिल्म को, लेकिन एक एंटरटेनर है और उसकी कहानी भी बहुत अलग है और मुझे लगता है लोगों को पसंद आएगी. So that's why we made Panchak and that's how it happened. Lovely. Doc, I have a question for you, which is relationships are hard and producing a film together is hard. You've put those things together.
How hard was it, or were there any moments जहाँ पर आपको लगा कि यार difference of opinion हो रही है दो producers के बीच में, ऐसा कुछ हो रहा था? So it's a great question. आम्ही relationshipला असं वागतो की it's a partnership, right? And I think that's what's changed. Ours was sort of an arranged marriage, introduction. And throughout the last 24 years, it'll be 25th year now going, we've seen eye to eye on everything. And we are very similar in our beliefs. I mean, दोघं कोकणातून आलोय, दोन generations आधी, आणि language similar आहे, religion सगळं similar आहे. So we are very similar in our things. But we also respect each other's roles. So she's the creative force behind R&M Moving Pictures. I'm kind of the timelines, workflow, financial head, and my teams are spectacular. And I think the key is to build any type of organization, you need great people around you. And that includes your partner, but it also includes all of the others in the organization, my EP, my coordinators, my writers, the directors, all that, and that's what makes it easy. But I would say differences of opinion were not there, and we could always see eye to eye. And you show me the data from my previous avatar, I can tell you if it's right or wrong, and then you make an argument, and if you can convince me, please go right ahead. And I think we're fairly hands-off in our approach. We all looked at the scripts, we looked at thousands, and this one just stood out. मला वाटतं की मराठी फिल्ममध्ये अर्थ पाहिजे आणि व्हिज्युअल्स पाहिजे, आणि हे खूप चांगला कॅस्ट आहे, टेलिव्हिजनहून, मूवीजहून, स्टेजहून, आणि the framing of the film, everything is beautiful. So I would say to your question you asked, did we have any conflicts? No, I don't think we run into that, and we can usually resolve them pretty amicably. Not just between us. I mean, we see eye to eye pretty much on everything. And if we disagree, I know who the boss is, right? So. थोडक्यात म्हणजे काय, आम्ही डिवाइड केलं की मी क्रिएटिव्ह करते, तू बाकीचं कर, प्रोडक्शन वगैरे हेडेक तू घे. I'll do the creatives. So we don't intersect. And whenever we do intersect and we do have an argument, finally what is the thing? The product. That is very important. And we both come to the conclusion we have to do what is best for the product. Like he said, we had a wonderful team working with us. And the actors are fabulous. From TV, theater, from cinema, all diggaj artists आहेत ह्याच्यात, आणि त्यांची जी chemistry आहे ती कमालची आहे फिल्ममध्ये. So like their chemistry is good, I think we share a very good chemistry in life. Absolutely. That's something that we can all vouch for, right? माझा प्रश्न डॉक्टर नेने तुम्हाला आहे, आणि दोन प्रश्न आहेत. तर पहिला प्रश्न की माधुरी यांच्या ब्लडमध्ये सिनेमा आहे, आणि तुम्ही वैद्यकीय सर्जन आहात, यू आर डॉक्टर. सो निर्मात्याच्या भूमिकेत तुम्हाला कसं वाटलं? आणि दुसरा प्रश्न की जेव्हा माधुरी आणि तुमचं लग्न ठरलं होतं त्यावेळेला मला आठवतं मी लहान होते आणि सगळ्यांना उत्सुकता होती की कोण आहे माधुरी दीक्षित यांचा नवरा. आणि जेव्हा फोटो बघितला आणि माझ्याशी इथे बसलेला प्रत्येक माणूस सहमत होईल, सगळ्यांच्या मनात एकच विचार आला, अरे क्या बात है, किती देखणं, किती हँडसम नवरा माधुरीला मिळालेला आहे. म्हणजे एज्युकेशन आणि सगळं तर आहे, पण दिस इज अ ग्रेट पॅकेज कॉम्बिनेशन. सो निर्मात्याच्या भूमिकेत कसं वाटलं? आणि सेकंड थिंग की आम्ही तुम्हाला कधी एक्सपेक्ट करू शकतो का सिनेमामध्ये ॲज अ हिरो म्हणून? तर पहिला क्वेश्चन, मी दर समरला माझ्या वेकेशन्समध्ये येतच होतो, आणि आमचे खूप लोक पुण्यात होते, दादरमध्ये होते, सगळे महाराष्ट्रीयनच. आणि एक आजीला फक्त मराठी बोलायला आलं, तर आम्हाला शिकायलाच लागलं आणि व्यवस्थित शिकायला लागलं. पण इथे येऊन आपल्याला बरं वाटतं, कारण आपली कल्चर एवढी छान आहे, आणि आपली लोक म्हणजे वेगळे आहेत ना. आणि त्यांनी ओपन हार्ट, ओपन हँड्सनी हात जमून मला फॅमिली बनवलं. And you can see I might have broken some hearts, but I didn't know who she was. Well, he can mend them as well. And I can so mend it's them okay. as well. So it wasn't a problem. To the second question, look, my goal in coming to India,
इंडियाचा वेळ झाला आहे आणि महाराष्ट्राहून दुसऱ्याकडून सगळं वर्ल्ड आपल्याला बरं करायला पाहिजे. मी इथे आलो आहे म्हणजे हेल्थकेअर डेमोक्रेटाईज करायला, लोकांना बरं करायला आणि त्याच्यातून पुढे काय करायला येतं, सगळ्यांना चांगलं हेल्थ बनवू दे, सगळ्यांना एज्युकेशन मिळू दे, फिल्ममध्ये सगळ्या आर्टिस्टला व्यवस्थित वागायला आपल्याला त्यांना ट्रीट करायला पाहिजे. So in all our endeavors, whether it was Dance with Madhuri or it was this, our goal was to bring together families of people and build up something which changes the world. And in doing that, the rewards you get back, when you come in naked, you leave naked. What happens along the way is what matters. And the experiences you have with your family and friends, and all of you I consider family. And so the idea is to bring them together. And, I'm humble in saying, we need your support. We need you to come and watch this film and tell us what you think. But it's made for you. And I think when you leave that theater, you'll be laughing, crying, having emotions. And that's the exciting part for us, right? So as far as back to the second question, who knows what world holds, right? You know what my goals are. Along the way with this YouTube channel, it's grown, and that's a lot of your support, so thank you. But I don't know what tomorrow holds, and I love what I do, and as long as you love it and you're passionate about it, I've been very, very fortunate, and I'm very grateful for all of it. थँक्यू. तुम्हाला दोघांनाही प्रश्न आहे पंचकच्या संदर्भामध्ये. आता डॉक्टर नेने म्हणाले की तुम्ही जेव्हा थिएटरमधून बाहेर पडाल तेव्हा तुम्हाला खूप इमोशन्स असतील. So can it be like it will work as a X for the frozen sea within us? Panchak will work as an X, AXE, for the frozen sea within us. Oh yes, yes. आणि कधी कधी काय होतं की आपण एक्सटर्नल जे सगळं आपण सगळे ॲब्झॉर्ब करत असतो त्याच्यावरती खूप डिपेंड करायला लागतो. कोणी काय बोललं, कोण काय म्हणालं, कोण काय. पण थ्रू द मूवी वी आर सेइंग की आपलं जे फ्युचर आहे आपल्यालाच घडवायला पाहिजे, आपणच ते घडवतो आणि ते आपल्या हातात असतं. आणि लाईफमध्ये बॅलन्स पाहिजे. म्हणजे तुम्ही अगदीच कॅरीड अवे नाही झालं पाहिजे किंवा तुम्ही अगदीच नाही म्हणून त्याला टाळलं नाही पाहिजे. पण हॅव अ बॅलन्स इन लाईफ विच इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर ह्या फिल्ममध्ये तुम्ही हसाल, यू विल फील इमोशनल, बट वेन यू गो आउट ऑफ द थिएटर you will definitely have a smile on your face and you will look back and you will say मी पण असं केलेलं तेव्हा किंवा असं आमच्यावर पण झालेलं. So I think that is most important. Vasudhara was talking about how you guys are an ideal couple. आपको हमेशा हमने ऐसे देखा है कि बड़े स्क्रीन पर देखा but always graceful, and then Dr. Nene came in your life and you are both the ideal couple that there could be. Yes, thank you that one person for ज़्यादातर लेडीज क्लैप कर रहे हैं. actually बात हो रही थी about if Dr. Nene will come on screen for a film or not. वो अगर ऐसा करेंगे कि नहीं, तो उनके जवाब से तो ये पता चल गया कि that window is open, right? और YouTube में ऑलरेडी हमने उनको देखना शुरू कर दिया है, स्क्रीन पर ऑलरेडी आते हैं. बट अपार्ट फ्रॉम, आई हैव टू से दिस सर, मैंने पहले भी बोला आपके आने से कि आप काफ़ी हैंडसम तो हैं ही, बट द बाइसेप्स हैव अ सेपरेट फैन बेस. And I really want to ask you, you have a very busy life. You're producing a film. There's so many things. Social life is very busy and very demanding. How does the family keep fit? It's a great question. So, थोडासा discipline पाहिजे. And I've always said you need an hour of power for you. Take back time and make it yours. You invest in yourselves. तुमच्या स्वतःच्या बाबतीत इन्व्हेस्ट केलं, हेल्थला, ते सगळं परत येईल 100 पट. आणि आधीपासून केलं तर शेवटी तुम्हाला बघायला येईल की किती बरं वाटतं. कारण खूप लोक कामात शिरतात आणि 30-40पर्यंत खूप कठीण पडतं आणि मग हे सगळे हेल्थचे गोष्टी निघतात. आपल्याला काय शिकायला पाहिजे की रोज काहीतरी करायचं आणि फक्त एक्सरसाइज नाही, मनाचं, हृदयाचं
You have to do something you love. And when you do this kind of stuff, so every day, I think I've published some videos on this, that how I stay fit, how I eat, how I do all that. It's going to be different. And the formula for each of you is going to be different based on your genetics, your medical history, your social history, your socioeconomic background, and your goals, right? But the end result is take a minute of your day to just meditate and be mindful about what's important. And if you do that, you'll be a better person, not just for yourself, but for everyone out there. To just extend to that, is there anything, because I know you're a health tech professional, is there anything that you're working on that you want to share with people, सरल भाषा में जो हम सबको समझ में आए? So, I'm trying to democratize healthcare for everyone. Doesn't matter if you're rich or poor, you should get the same level of evidence-based international standards. We, through a combination of investments, through creations, our hope is I can give you an active dashboard which tells you, specifically you, how you're doing, and it aligns with the patient in the center of the universe. Because what happens right now is there's a conflict, right, between the business of medicine and the practice of medicine, and then in the center of it is the patient. And what I'm trying to do is empower the patient to become their biggest health champion. Because, we did a survey on one of the projects which I worked on. Who was your biggest health champion? तुम्हाला कोण वाटतंय असेल? तेव्हाच्या काळी अक्षय कुमार आणि बाबा रामदेव आले. तर मी म्हणतोय हे कसे येत आहेत? ते काय केलंय त्यांनी? I mean, no disrespect intended. They're very disciplined. They do some interesting things. But I'm saying the biggest champion and health provider should be you. You need to take care of yourself. So we're teaching people to do that, and then we're building the layers of the onion so that they can get the help they need when they need it. And technology is enabling that. Is this ring a Yes, tech it is. gadget? Can you just show it to everyone? Because this is not just a piece of jewelry. So I don't own any equity in this. I don't have any financial disclosures. But this one does SATs and temperatures and heart rates and gyrometers. But what I see is it's a combination of media, technology, and smart services which come together. Media, the gap I see is lack of awareness and lack of access to world-class evidence-based medicine. And the problem is it's not one India, right? It's 28 states, 8 union territories comprised of 70% rural and 30% metro. Part of that is raising awareness. Part of that is giving access. This film does some of that, right? It makes you laugh so hard you're crying. And we saw that at the Pune International Film Festival where it won all its awards. And, I was like, this is part of the happiness equation. So, and that's a big part of it, trying to figure that out. Wonderful. और ये जो लोग यहाँ बैठे हैं, ये अपने स्वास्थ्य को लेके बहुत ध्यान रखते हैं. This is the proof कि ये स्वास्थ्यम जैसे, सुहाना स्वास्थ्यम जैसे प्रोग्राम्स में इतने बड़े नंबर्स में आ रहे हैं. 4-5 बजे से लोग यहाँ बैठे हैं और इसी तरह से कोई भी हिला नहीं है. And they're listening to all the speakers. पण त्याच्या मागचं रहस्य हे पण आहे की स्वास्थ्य आहे, पण माधुरी दीक्षित आणि श्रीराम नेने येणार होते म्हणून सुद्धा ते बसलेले आहेत. ही फॅक्ट आहे. माधुरी, तुम्हाला प्रश्न आहे. आपण तुमच्या कंपॅनियनशिप बद्दल बोललो आणि खरंच खूप आदर्श वाटावं असं तुमचं कपल आहे, म्हणजे हेवा करावा असा, टचवूड. पण असं नाही आहे. कंपॅनियनशिप म्हणजे सगळं गुढीगुढी नसतं. तुमच्याही आयुष्यामध्ये दोघांच्या असे काही कठीण प्रसंग आले असतील, कसोटीचे एजवर आणणारे प्रसंग आले असतील, तर तुम्ही कसं हाताळलं त्याला? म्हणजे निश्चितच आलं असेल कधी निराशेचा काळ, कधी डिफरन्सेस झाले असतील, तर तुम्ही कसं हाताळता? लाईक आय सेड की आम्ही जरी वेन यू आर अ पार्टनरशिप तर आपले गोल्स सेम असतात. मे बी ही थिंग्स की एक वेगळा रूट आहे, मी म्हणते नाही असं जाऊया, तो म्हणतो तसं जाऊया, पण कुठेतरी यू हॅव टू मीट मिडवे. आणि दॅट्स हाव वी रिझॉल्व आर इश्यूज. कधी असं काही झालं किंवा आर्ग्युमेंट झालं तरी वी रिझॉल्व आर इश्यूज आणि वी मूव्ह फॉरवर्ड. आर्ग्युमेंट झालेत ना, झालेत. म्हणजे एक कोणतरी सॉरी म्हणतं, मोस्टली राम. पण बघा सगळ्या नवऱ्यांना सांगते पटकन सॉरी म्हणून टाकायचं की सगळं एकदम फिट. If you want to stay married, you cannot be in the doghouse. Know who the boss is.
पण खरंच आय एम व्हेरी फॉर्च्युनेट म्हणजे इन दॅट सेन्स की आय गॉट अ व्हेरी अंडरस्टँडिंग पर्सन हू अंडरस्टँड्स माय प्रोफेशन. आणि जेव्हा आम्ही डेन्व्हरला होतो तेव्हा मी काम करत नव्हते. ही वॉज व्हेरी व्हेरी बिझी. तर तिथे सगळं घरबीर मी सांभाळलं. वेन वी केम हिअर आय गॉट लिटल बिझी बट ही नेवर स्टेप बॅक अँड सेड नाही आता तू बिझी आहेस, आय एम ऑल्सो बिझी, इट कांट हॅपन. तर वेन आय वॉज वर्किंग ही वॉज रिस्पॉन्सिबल फॉर एव्हरीथिंग. वेन ही वॉज वर्किंग आय वॉज. तर एकमेकांची रिस्पॉन्सिबिलिटी आम्ही घेतलेली आहे. आणि इन दॅट सेन्स वी आर अ ट्रू पार्टनरशिप. यु नो कधीही असं मागे नाही आम्ही हे केलं की आता ही करते तर नाही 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 असं नाही झालं पाहिजे ओ एनिथिंग. ऑलवेज एनकरेजिंग इच अदर. आणि दॅट्स ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट. अगदी मला असं वाटतं तुमच्या दोघांसाठी या क्षणाला एक खूप छान ओळ आठवते आहे आणि ती लागू असेल बहुतेक. न मैं तलाश करूँ तुम में जो नहीं हो तुम, न मैं तलाश करूँ तुम में जो नहीं हो तुम, न तुम तलाश करो मुझ में जो नहीं हूँ मैं. सो आय थिंक दॅट्स द सिक्रेट ऑफ युअर रिलेशनशिप. माधुरी, तुमच्या बोलण्यामध्ये एक उल्लेख आला की तुम्ही पिकवरचं सगळं करिअर सोडून, सगळ्यांनाच माहिती आहे की माधुरी अमेरिकेमध्ये गेल्या. सो एक गमतीचा भाग आणि मी प्रत्यक्ष घेतलेला अनुभव सांगते की कोथरूडमधून औंध किंवा चिंचवडचं ठिकाण आहे म्हणून ते नाकारलं असे मी किस्से बघितलेले आहेत. म्हणजे एका शहरातून दुसऱ्या शहरात किंवा एका नगरातून दुसऱ्या नगरात जात नाही. ज्या वेळेला तुम्ही एवढ्या पिकवर होतात काय कन्व्हिक्शन होतं की हे सगळं सोडून तिकडे जायचं, काय विचार होता? वेल कारण जेव्हा मी रामला भेटले तेव्हा मला असं वाटलं की दिस पर्सन इज द वन फॉर मी. दॅट्स इट. मग मला असं काय मी काय करिअर आहे का माझं हे आहे का माझं ते असं नाही. आय हॅव ऑलवेज फॉलोड माय हार्ट. आणि तेव्हा जेव्हा मला वाटलं की यही है जो मेरे लिए बना है, जो आपने याद किया तो दिल तो पागल है का जो डायलॉग था वो बिल्कुल करेक्ट पड़ा मुझ पे कि कहीं ना कहीं कोई ना कोई मेरे लिए बना है और कभी ना कभी मैं उसे ज़रूर मिलूँगी. और मैं मिली इन्हें LA में. और तभी मैंने जान लिया क्योंकि क्या हुआ कि इन्होंने ज़्यादा हिंदी फिल्में देखी नहीं थी. और तो उनको कोई ऐसे जब हम मिले तो ऐसे जो दो इंसान मिलते हैं ऐसे मिले. ना तो उनके मन में कुछ था कि इन्होंने दीदी तेरा देवर दीवाना ऐसे करते हुए तो नहीं आने वाले हैं वो ऐसे यू नो. तो वो मुझे बहुत रहता था यहाँ पे कि लोगों के दिलों में क्या है, हाउ डू दे इमेजिन मी, व्हाट डू दे थिंक ऑफ मी. तो वो सब जस्ट मेल्टेड टू द साइड. और जब मैं मिली तो वी मेट एज टू पीपल, यू नो, मीटिंग एनीवेयर इन द वर्ल्ड. और एक बहुत अच्छी कॉन्वर्सेशन हुई, एक बहुत अच्छा यू नो केमिस्ट्री हुई. एंड दैट्स व्हेन आई डिसाइडेड दैट दैट्स इट, दिस इज़ द मैन फॉर मी एंड आई विल फॉलो माई ड्रीम्स. और जब हम अपने लिए ड्रीम करते हैं तो टू हैव अ फैमिली, ये भी एक बहुत बड़ा हिस्सा था मेरे ड्रीम का. और जब मुझे वो मौका मिला तो ऑफकोर्स आई वॉन्टेड टू हॅव अ फॅमिली. मला मुलं पाहिजे होती आणि यू नो द युजल संसार. बिकॉज मी पण एका मोठ्या फॅमिलीमध्ये वाढली. आम्ही 4 सिबलिंग्स आहोत. आणि सो आय वॉज लिव्हिंग माय ड्रीम इवन ॲट दॅट टाईम. सो आय डिडंट मिस एनिथिंग यू नो बिकॉज आय वॉज लिव्हिंग माय ड्रीम देअर. देन वेन आय केम बॅक आय ऑलवेज हॅड दिस ड्रीम. आय न्यू आय कुड हॅव जस्ट कम बॅक टू इट. आणि तुम्ही एका इंटरव्ह्यूमध्ये असं सांगितलं होतं की तुम्हाला 12 मुलं हवी होती. लहानपणी हो काही इमॅजिन करतो आपण. डॉक्टर नेने, तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की तुम्ही जेव्हा माधुरी दीक्षित यांना भेटलात तो VCRचा जमाना होता आणि त्याच्यामुळे तुम्हाला त्या माहितीच नव्हत्या की शी इज माधुरी दीक्षित. सो व्हॉट डज इट टेक फॉर अ मॅन टू मॅरी अ वुमन हॅव्हिंग अन इमेन्स अँड इमेजरेबल पॉप्युलॅरिटी? सो यू नो इट्स अ ग्रेट क्वेश्चन. मी 2 गोष्टी होती. महाराष्ट्र असून मला हिंदी एवढं येत नव्हतं, तर त्याच्यामुळे मी एवढे हिंदी फिल्म्स US मध्ये पाहिलेच नव्हते. आणि कोण होती मला माहीत नव्हतं. आता कळलंय राईट. पण तिच्या भावाला भेटलो आधी आणि खूप साधा माणूस होता आणि आम्ही दोघे साधे आहोत. आणि मी UCLA मध्ये काम करत होतो आणि सर्जरी, जनरल सर्जरी आणि हे वॅस्क्युलर सर्जरी करत होतो. तर तिथे खूप लोक हॉलिवूडच्या इंडस्ट्रीवरतून होते आणि खरं म्हणाला ते पण साधे लोक होते. त्यांना पॅन्ट्स एक पाय घालून दुसऱ्या पायाला घालायचे. यू नो, व्हेरी सिम्पल काइंड ऑफ थिंग. They just wanted their anonymity. And so when I first met her at a party which her brother threw,
she was just normal. And then when we started seeing each other, we realized that we had a lot in common, and we resonated on the same frequency, if you will, from a science standpoint. And the rest was history, because so much of life lessons, and you know, we're kind of Steve Jobs' ideal science meets the arts. You know, he would talk about Apple being the nexus of science and arts. Well, our household is like that. But the interesting part is both of us have roots in each other's worlds. She was studying microbiology, and I love to play guitar and sing and you know, watch films and do all of that. So you have to find someone who resonates with you and appreciate them for what they are, not for who they are, right? And when you do that, you'll find a life partner who changes your world. Very well said. Very well said. You know, one thing जो आपने एक चीज़ नोटिस की होगी, आप दोनों बहुत बड़े स्टार्स हैं, बहुत ज़्यादा सक्सेसफुल हैं, बट उतने ही ज़्यादा ग्राउंडेड हैं, उतने ही ज़्यादा चिल्ड आउट हैं, बहुत रियल हैं. When I'm sitting next to you, I can tell that this is somebody who speaks what he means and does what he likes and is not bothered by कि दुनिया में और उसके आसपास क्या चल रहा है, उसको लोग कैसे परसीव करते हैं. आप दोनों के लिए this is true. और शेर व शायरी हो रही है, तो मैं एक शेर आप दोनों के लिए अर्ज़ करना चाहता हूँ कि ये एक सवाल है एक्चुअली, कि कोई इतना प्यारा कैसे हो सकता है. क्या बात है. अर्ज़ किया है कि कोई इतना प्यारा कैसे हो सकता है, और फिर सारे का सारा कैसे हो सकता है. सो एवरीथिंग अबाउट यू, यस प्लीज बजा लीजिए तालियां, अच्छा लगेगा. एवरी एस्पेक्ट of your life is just wonderful. You have kept yourself, you know, इतना खूबसूरती से कि उसके बारे में कहीं पर भी कोई नहीं कह सकता. आजकल क्या होता है, कोई एक चीज़ में कोई हिट हो जाता है तो फिर दूसरे दिन उनकी कंट्रोवर्सी हो जाती है. But you've had such a long career, celebrated worldwide, and not once we can tell that any of you have been in anything that we didn't like as your fans. And even now that you're sitting here, it was only a few days ago that you got this award, the Contribution to Bharatiya Cinema Award at the International Film Festival of India at Goa. And अगर मुझे मिल जाएगा तो मैं थोड़ा सा, आप मुझे हवा में देखोगे, 2 फीट तो ऊपर रहने वाला हूँ मैं. What keeps you grounded, both of you? आई थिंक माई अपब्रिंगिंग, क्योंकि मेरे जो माता पिता थे उन्होंने कभी भी मुझे स्टार की तरह ट्रीट नहीं किया. घर पे अगर मेरी रूम साफ़ नहीं है तो मुझे ही साफ़ करनी पड़ती थी. वो स्टार वार नहीं चलेगा, जाओ अपनी रूम साफ़ करो, यू नो, दैट वे. सो आई वॉज बॉट अप दैट वे. और जब मैं घर जाती थी तो जो मेरे लिए मेरा प्रोफेशन इज़ अ प्रोफेशन. ना तो मैं अपने आप को स्टार समझती हूँ, ना कुछ ऐसा नहीं कि मुझे एक्स्ट्रॉर्डनरी कर रही हूँ. मैं एक एक्ट्रेस हूँ, मैं अपना काम अपने दिल से करती हूँ, सिंसेरिटी से करती हूँ. लेकिन जब मैं घर जाती हूँ, मी घरी गेले की ते मागे सोडते मी. जेव्हा मी दाराच्या आत पाऊल ठेवते तेव्हा मी माधुरी आहे, मी माधुरी दीक्षित नाही आहे, आणि आता नेने. सो that's my upbringing, and I thank my parents for that. माझ्या आईवडिलांचा हा आशीर्वाद आहे, व्हॅल्यूज आहेत माझ्यासाठी, आणि मी ते व्हॅल्यूज माझ्या मुलांना द्यायचा प्रयत्न करते की ते पण खूप ग्राउंडेड आहेत, खूप चिल्ड आहेत, आणि ते तसंच राहावं. आपण सगळे ह्युमन बिंग्स होत आधी, मोर दॅन एनिथिंग एल्स. We are humans first, then everything else. Let's throw this ball at Dr. Nene as well. Sure. Sir. So I think I echo what she says, that my parents, so first off, you're very kind and we appreciate it. We've been very fortunate, and we're very grateful for our parents, our mentors, our friends, our family. They keep us grounded, for both of us. And I think what you need is a reality check once in a while. We don't wear our stripes on our shoulders. And the funny part about this is there's no sir in my office. It's not doctor this or that, it's just Ram, right? And when you follow that, all of a sudden things become different. We're not insecure in anything we do, and you know, we're fine. We're comfortable in our own skin. So as a result of that, you see it outside. And I think one
final excuse me, thing to say on that is nowadays how you get your motivation has changed. It's become what they call extrinsic motivation, meaning your Instagrammable pictures or what you wear or what you drive or all that. I'll tell you something. The secret is in intrinsic motivation. What makes you happy inside? And what are your goals and your aspirations? And most of all, it doesn't matter where you're with or where you are. It's who you're with. Because the memories that you have together and the impact you create together will change everything. And from a healthcare standpoint, certainly, but also from a life standpoint, I will tell you the world will be a better place if we all adopt that stand. डॉक्टर नेने, तुम्हाला एक प्रश्न आहे. तुमच्या बोलण्यात मगापासून हॅपीनेस आणि आनंद हा येतोय. आपलं एक्सप्रेशन सापडणं, आपलं कॉलिंग कळणं, हा खूप आनंदाचा भाग आहे. आणि जेव्हा तुम्ही आपलं एक्सप्रेशन फॉलो करता, जसं माधुरींना लक्षात आलं की अरे मला ही ॲक्टिंग आवडते, तर तसं तुम्हाला तुमचं कॉलिंग कधी कळलं, नंबर 1. आणि एखाद्या माणसाने आपलं एक्सप्रेशन कसं शोधावं किंवा कॉलिंग कसं समजून घ्यावं की येस दिस इज माय कॉलिंग. बरेचदा समजतच नाही की आपल्याला काय करायचं आहे आणि खूप आयुष्य असं भरकटच जातं. बिलकुल. 2 गोष्टी आहेत त्याच्यात. आपल्याला एक बघायला पाहिजे, कारण गेल्या जनरेशनमध्ये at least for both of us, we grew up very humbly. And my parents could not take the chances which we can. But you have to match aptitude and also passion. And if you do, it's like Winston Churchill said, if your vocation is your avocation, meaning आपले काम आणि हॉबी सारखं असेल, तर कधी नाही काम करणार पुढे. And so the idea is, don't stop. Even now, I'm always learning, lifelong. I started out as a technology guy. Then the parents said, you either become a doctor or engineer or we won't pay for it. Because their concern is I wouldn't have a sustainable job, right? And then I did that for 20 years and loved it. But the problem was it's not scalable. I can't, as a heart surgeon, operate on 5 patients maximum in a day. And at the end of a year, 500 patients. There's 8 billion people on the planet. So how do you scale that? And so if I combine media, technology, and smart services, we could do that. But the other part of it is, how do we match that to what we're doing? And even now, like the films we're making, people are like, what are you doing? The truth is, there's a kernel of genius in every single one of us, particularly our children. Mark Twain said it. He said that kids are born with innate creativity and ability. And the mistake we make is we try to educate that out of them. So what I'm saying for India is we need to get away from rote education and we need to go to aptitudes and abilities and train people. We don't need all doctors, engineers, and lawyers. What we need is incredible people. And if you see in the next 10 years, AI may wipe out 40% of the jobs. If that happens, your ability to ask the right questions, literally, will be what defines you. So to your question, you ask me, how do you find your way? Just keep pushing. And there is a sustainability equation. You have to be able to live too. But I would say if you're good at something and you love it, it will show. And eventually it'll work its way out. And we support each other until it does. And that's what I've told my kids. I said, do what you love. And I'll help you if you fall. I'll help you get back up. And you have me. And, you know, my parents did the same for us. They didn't have the breadth. They were first-generation immigrants from India and came from humble backgrounds, and so did we. But I'm saying for all of us, if we learn these lessons early and often, and I think India is different now. Our middle class is burgeoning. Our world status has changed. And I'm very proud. India is the place to be right now, and Maharashtra is leading the way. डेफिनेटली. आणि ग्लोबलायझेशन नंतर आता इतके ऑपॉर्च्युनिटीज झाल्या आहे. व्हिडिओ एडिटिंग असेल किंवा ग्राफिक डिझायनिंग असेल, सो मेनी ऑपॉर्च्युनिटीज. माधुरी, तुमच्या मुलांबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल. काय करतात ते आणि तुम्ही कसं पॅरेंटिंग करता, त्यांचं काय जनरेशन गॅप वगैरे जाणवते का? वेल, जसं राम म्हणाला की एव्हरी किड हॅज अ कर्नल ऑफ जीनियस, आणि त्याचं ते जीनियस काय आहे ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. आणि जर ते जीनियस इज नॉट according to what you are thinking,
इट्स ऑल राईट. कारण त्याचा तो इंटरेस्ट आहे आणि एकदा ते पॅशन झालं की त्याच्यात तो नक्कीच मेहनत करणार, यु नो, बिकॉज ही लव्ज इट अँड ही लव इट एव्हरी डे ऑफ हिज लाईफ. जो उठेल तो सकाळी ही विल थिंक की ओ आय एम डुईंग दिस टू नाईट ऑर टुडे, आणि ते तो करेल आणि ही विल बी व्हेरी हॅपी इन दॅट झोन अँड ही विल वर्क व्हेरी हार्ड इफ ही इज डुईंग समथिंग ही लव्स. You can never fit like a round peg in a square, you know, peg, round shape. तर तसं आहे आणि आय थिंक एव्हरी पेरेंट शूड बी कॉग्निझंट ऑफ दॅट अँड एनकरेज देअर चिल्ड्रन टू डू वॉट दे डू बेस्ट. आणि सिमिलरली विथ माय किड्स आय वॉन्टेड देम टू एक्सप्लोर एव्हरीथिंग. म्हणजे मी त्यांना तबला शिकवला आहे, ते पियानो वाजवतात, ते गिटार वाजवतात, ते ड्रम्स वाजवतात, पण त्याच्याबरोबर ते सायन्समध्ये पण इंटरेस्ट आहे, त्यांना आर्टमध्ये पण आहे, त्यांना मूवीज बघायला आवडतात. सो वी हॅव टोल्ड देम ट्राय एव्हरीथिंग. म्हणजे कम्प्युटर सायन्स पण खूप आवडतं. माझ्या धाकट्या मुलाला, तो इंजिनिअरिंग करतो आहे कम्प्युटर सायन्समध्ये. मोठा ही आय थिंक ही हॅज अ लिटल बिट ऑफ बोथ ऑफ अस. तर तो सायन्स पण आहे विच इंटरसेक्ट्स विथ आर्ट. इज अ व्हेरी गुड म्युझिशियन. त्यांनी ड्रामा घेतलेला आहे हाय लेवल, सो ही लव्ज ॲक्टिंग. Finally, what they will do, we don't know atta. But we have asked them to explore everything they can because we are in a position to give them that freedom. की तुम्ही करा आणि we will support you. आणि दुसरं एक म्हणायचं की आपले मुलं नाही आहेत, सगळ्यांचे मुलं आहेत. तर आपल्याला थोडंसं वेळ घेऊन सगळ्यांना मदत करून ते आपलं पुढलं जनरेशन आहे आणि जगाला काय होणार त्यांच्यावर आहे. So if we don't spend the time taking care of this, and I help every kid out I can because I see the future in their eyes. And, you know, we'll be, you know, at the point where they're going to be taking care of us to some degree. And so I say, you know, for all of you guys, look at every child as an opportunity to lead and to, you know, help and let them lead. And let them call the shots, and then we just slightly guide them. But to your question, I think they're the best of us. मी जर चुकत नसेल माधुरी, तर तुमच्या लहान मुलाने आय थिंक रायन त्यांनी कॅन्सरसाठी आपले केस डोनेट केले होते. सो कुठून आलं, म्हणजे कसं काय? आय डोंट नो, त्याच्या मनात आलं आणि तो केस वाढवायला लागला आणि मी काय ऑब्जेक्ट नाही केलं. म्हटलं यू शूड ऑलवेज फाईट द बॅटल्स विच आर वर्थ फायटिंग. तर केस एवढे काय, एवढे रामायणात पण एवढे लांब लांब केस असायचे, तर आय डिडंट माइंड. मग एक दिवशी मी त्याला म्हटलं अरे तू कधी कापणार केस? तर तो म्हणतो नो मॉम, मी ग्रो करणार आहे अँड आय एम गोइंग टू डोनेट टू द कॅन्सर सोसायटी. कारण त्यांनी कुठेतरी वाचलं आणि लिटरली त्याचे एवढे लांब केस झालेले. पण त्यांनी जेव्हा हे तुम्हाला म्हटलं तेव्हा तुम्हाला त्या क्षणाला काय वाटलं? आय डोंट नो, मला असं वाटलं माय गॉड, म्हणजे आजची जी पिढी आहे ही, ती किती विचार करते, यु नो, about not just about themselves. They are talking about the environment, they are talking about other people, the impact they are going to create, you know, on society. म्हणजे आजची जी ही पिढी आहे, they are thinking of others, not just themselves, which is very amazing to me. कारण आम्ही जेव्हा त्या वयाला होतो, आम्ही काय म्हणजे we were so bothered with ourselves की मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, मला असं करायचं आहे, तसं करायचं आहे, I want to make a life. You know, I want to have a car, I want to have a house, I want to have this. पण ही पिढी आहे ती वेगळी आहे. And they are talking about, you know, preserving everything that we have, conserving everything that we have. तर I felt very proud of him, you know. आणि त्याला जेव्हा मी घेऊन गेले, जेव्हा फायनली ही कट इज हेअर आणि त्याचे स्ट्रेटन करत होते, त्याचे केस कापायला, ते वेणी घालतात आधी. अँड इट हॅज टू बी अ 12 इंच लॉंग वेणी आणि मग ते कापतात. आणि ते जेव्हा स्ट्रेटन करत होते म्हटलं रायन हे केस तू मला दे. नाही गमत करते. सो ही सेड नो नो मॉम, दिस इज गोइंग टू कॅन्सर सोसायटी. तर ही डिड दॅट अँड आय थिंक इट वॉज व्हेरी स्वीट ऑफ हिम. मी एक म्हणणार होतो की हे काय काय लोक जज करतात आणि बघून हा मुलगा का केस वाढवतोय ते म्हणतायत काय चाललंय डोक्यात. आणि कधी कधी मला वाटतं की त्यांनाच विचार ना, आम्ही काय नाही म्हटलं, काय तू हवे ते कर. म्हणजे केस एवढे लांब झालेत, मग लोक अरे काय केस वाढवतोय, असा काय मुलगा, काय तुला विचित्र मुलगी आहे झाली, का, काय तो असा. सो पण त्यांनी कधी केअर नाही केलं, ही नेव्हर केअर. आणि आम्ही यु नो वी हॅव टॉक टू देम दॅट वे की तुम्हाला जे मनात आहे ते तुम्ही करा, डोंट केअर अबाउट व्हॉट पीपल से.
तुम्ही जर त्याचा विचार करायला लागलात, यू नेवर डू व्हॉट यू वॉन्ट टू डू, राईट? सो नेवर बॉदर अबाउट व्हॉट पीपल से अबाउट यू. You be confident about what you want to do and go ahead and just do it. Needless Don't to say, care. we were so proud at that moment. And, you know, these are kids who still ask us, can I do this? Can I do that? As far as purchases go, they, you know, are literally grounded. And some of that came from the grandparents. It came from being Maharashtrian because we tend to be very frugal. And so I think, you know, maybe a little too frugal आपल्या sometimes. DNA मध्ये असतं. But I would say those values we have to continue, and it's part of our culture, right? That the kids should understand the value of things. And I would say in R2 I've been very impressed, and I give her all the credit, but I think they're learning by watching all the time. It's not what you teach them directly sometimes, but it's your behaviors and how you deal with things and how you treat people. And so I always judge families by how they treat their kids, their staff, and their animals, because you can clearly see how those three groups behave as to how the culture is in the family. And it's something the kids learn very early. ॲनिमल्सवरून मला आठवलं, मी तुमचा एक यूट्यूबचा व्हिडिओ बघितला होता, मला त्या डॉगचं नाव नाही आठवत आहे. मेलो. ओके. कार्मेलो. सो डॉग थेरपीबद्दल जरूर ऐकायला आवडेल, कारण आपण स्वास्थ्यमध्ये आहोत आणि मेंटल हेल्थसाठी मी असं ऐकलं आहे की ही ॲनिमल थेरपी, इव्हन डॉग असतील किंवा हॉर्सेस असतील, तर हे खूप, तर डॉक्टर तुम्ही पण सांगू शकता. तर काय आहे, every living thing has a role. I think in Hindu culture and in our upbringing, you respected every life, right? My whole family was vegetarian. You know, my grandma was Gadak. And why? She said, you can't treat that. With the animals, they have unconditional love. I mean, you see Mello when you go home, and you may have just gone out for the day and come home, and the greeting he gives you, my wife jokes, it's like more than anyone else, the boys, me, or vice versa, right? The other thing is, we championed our own native breeds, Indies, and we work with PETA to kind of preserve them because they're the hardiest, most good-natured, so long as you train them, just like anything else. But I think I've learned as much from my trainers, and they're not really training the animal, they're training you. Yeah. And what you learn is, you know, basically priceless, because you realize that you have to be the funnest person in the house, and those same lessons can be translated to your kids, to your wife, to your company, to anything. And with Mello and before him Ria, both were adopted street dogs basically, and they were the most amazing thing. Mello got us through a pandemic because he was just always full of laughs and full of good nature. And it's not easy in India. सगळे फ्लॅट्समध्ये राहतात, तर त्याच्यामुळे डॉग वॉक करायला US मध्ये यार्ड्स होते निदान, आणि इथे निदान मुंबईमध्ये पुण्यात जास्ती थोडंसं जमीन आहे, मुंबईत काय नाही मिळत, सगळे फ्लॅट्स आहेत, तर काम खूप आहे आणि it is pricey. But on the other hand, you go back a generation to my relatives living in the Gao, they all had cows, you know, mushy dogs, cats, and I used to love going to Kokern as a result of that. So some of that is translated back to both of us. डॉक्टर नेने, मी एक थोडीशी लिबर्टी घेते आहे प्रश्न विचारायची, आणि मला असं वाटतं की तुम्ही स्पोर्टिव्हली घ्याल आणि थोडं प्रामाणिक उत्तर द्यायचं. माधुरी दीक्षित सगळ्यांच्या मनामध्ये होती आहे आणि राहील. तुमच्या मनामध्ये माधुरी व्यतिरिक्त कोणी आलं का कधी? कधी नाही. I mean, you know, she's the love of my life, but more than that, just someone who will be your soulmate. And that's what everyone has to look for. Someone who resonates, that you know when you come home. You know, I was in Bangalore speaking at some conferences for 3 days, and it was just so nice to come home, but it wasn't the place. मी आधी बोलत होतो की काय आहे आपल्या जीवात ते फरक नाही आहे, कोण आहे ते फरक खूप आहे. So spend the time, invest in the relationships, invest in yourself from a mental health standpoint, from a health standpoint,
And when you do, when you give, you'll get back. And so in our relationship with each other, with our kids, with our families, it's difficult sometimes. You know, I mean, the first 10 years of our life, I was operating nonstop, she was filming nonstop, and we almost had a long distance relationship for a while. But we both knew when we were together, we were like, you know, peanut butter and jelly, always doing well, you know? And so you need to find that in your own lives, and that's the measure. So I would say there's no one like her. I think all of you would agree for other reasons, but I would say from a spouse standpoint, there's no one like her. एवढं गुड लुकिंग आहे तर कोणतरी असायला पाहिजे ना आधी पण. आणि ती मागून एक प्रतिक्रिया छान आली आहे की तुम्ही राम आहात. बघा रोज मी श्रीरामाचं नाव घेते. सो हा हा रामच आहे एकदम. डॉक्टर राम, परत तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. या इतक्या मोठ्या आर्टिस्ट आहेत, कलाकार आहेत, पण तुम्ही एका वेगळ्या सर्जरीच्या आणि ओपन हार्ट सर्जरी, खूप मोठी कला, रिस्क, कौशल्य सगळं आहे. सो जेव्हा तुम्ही सर्जरी करत असता तुमची काय स्टेट ऑफ माइंड असतं? सो माझे पार्टनर्सनी व्यवस्थित बोलले, सगळं बाजूबाजूला हरकेन वादळ असेल, पण तुझ्या स्वतःच्या माइंडमध्ये काम पाहिजे. आणि प्रॅक्टिस ऑफ मेडिसिन हार्ट सर्जरीमध्ये स्पोर्ट्ससारखं आहे. मी स्पोर्ट्समध्ये खूप केलं आहे आणि त्याच्यात पुन्हा पुन्हा तेच करायला पाहिजे. लोकांबरोबर व्यवस्थित वागायला पाहिजे. 80 लोक आहेत टीम्सवर, राईट? 10 लोक ऑपरेटिंग रूममध्ये, आणखीन 20 लोक ICUsमध्ये, आणखीन 40 ते 50 लोक फ्लोअर्समध्ये, आणि मग त्याच्यावर ऑफिसमध्ये, राईट? सगळ्यांबरोबर ते व्यवस्थित ठेवायला पाहिजे. आणि शेवटी दुसरं म्हणजे कोण तुझ्यावर रिस्पॉन्सिबिलिटी दिली त्यांच्या जीवाचं, यू डोंट टेक इट लाईटली. When you do something, you do it with your full heart and you treat them like family. त्यावेळेला देवाची आठवण येते, देवावर विश्वास आहे. So I subscribe to a higher power because you must be humble. You must say that there's some things that even you can't change. And मी काय केलं त्याच्यात नाही केलं, लोक मरणार, तसंच आहे. आणि कधी कधी 0.1% मध्ये तू काही करून कधी कधी जातात, राईट? आणि तेव्हा खूप वाईट वाटतं, कारण आपले फॅमिली गेलेत, राईट? त्या फॅमिलीबरोबर खूप वेळ काढायला पाहिजे आणि त्यांना बरोबर व्यवस्थित करायला पाहिजे, कारण त्यांचं निमित्त गेलं आहे. पण काय आहे, तुझ्या जीवातून थोडंसं काढतं ते, राईट? नाही, पण हे मी बघितलंय आणि दॅट इज वन ऑफ द थिंग्स विच अट्रॅक्टेड मी टू हिम ऑल्सो. कारण त्याला एवढी काळजी असायची त्याच्या पेशंट्सची की मी त्याला म्हणजे हॉस्पिटलची भांडताना बघितलं इन्शुरन्सवाल्यांशी की नाही तिला हे झालं पाहिजे, दिस ओपन हार्ट नीड्स टू बी डन किंवा ट्रान्सप्लांट नीड्स, प्लीज बेगिंग देम, यू नो, समटाईम्स when they don't when they say ki nahi, this patient is not eligible for whatever, and I have seen him literally in tears and fighting, and एवढं म्हणजे त्याला आपल्या पेशंट बद्दल एवढी, he used to treat them like family members, आणि I really respected that about him, really. क्या बात आहे. आपण एक थोडंसं अजून चैतन्य जरा वातावरणात, म्हणजे ऑलरेडी चैतन्यच बसलेलं आहे इथे, पण एक रॅपिड फायर राऊंड दोघांसाठी एक 7 प्रश्न काढलेले आहे. एका वाक्यात उत्तर असा घेऊयात. सो पहिले माधुरी यांना विचारेन की श्रीराम हे हृदयाचे डॉक्टर आहेत, तर तुम्हाला भेटल्यावर त्यांचा पल्स रेट वाढला होता का? हो, त्यांचा हात धरल्यावर कळलं मला. क्या बात आहे. श्रीराम यांची आवडती डिश कोणती? बाप रे, डिश एक, त्याला सगळं आवडतं, म्हणजे स्पेशली महाराष्ट्रीयन तोच तो प्रॉब्लेम आहे ना. काजू कतली म्हणा, मोदक म्हणा, महाराष्ट्रीयन पोहे, काय साबुदाण्याचे वडे, साबुदाण्याची खिचडी, काय जे म्हणाल ते. ही इज अ फूडी. आता श्रीराम फूडी. आज येताना पण आम्ही कुठे थांबलो असू, साबुदाणे वडे घ्यायला ऑन द वे. येस.
दत्ता. तर नेहमीच नेहमी ओके, पुण्यात काय आवडतं, बाकरवडी की मस्तानी? भाकरवडी का? की मस्तानी? हा, भाकरवडी. ही लव्स भाकरवडी. एक कल्पनेतली सिच्युएशन घेऊ. तुम्ही दोघंही खूप थकून घरी आला आहात, तर पहिल्यांदा चहा कोण करेल आणि कोणाच्या हातात देईल? इथे खरं सांगावं लागेल का? हो. तर ही इज एव्हर रेडी. मी नेहमी से तू दमली आहेस तर मी करतो जाऊन. मला आवड पण आहे. मला ह्याला कुकिंग खूप आवडतं आणि मोस्ट ऑफ द कुकिंग मी ह्याच्याकडनं शिकले. म्हणजे मी जेव्हा माझं लग्न झालं नव्हतं तेव्हा आय वॉज सो बिझी. कधी मला किचनमध्ये जायची काय पाळी झाली नाही कधी. बेसिक यायचं, म्हणजे काय एग्स बनवा का पोहे का हे का ते आय कुड मेक. बट असं जे जेवण असतं ॲक्च्युअल लाईक ते सगळं मी ह्याच्याकडनं शिकलं ॲक्च्युली. बरं जरा करा घरी पण काहीतरी. पुरणपोळ्या येतात का? पुरणपोळ्या खाता येतात. आणि लास्ट क्वेश्चन माधुरी यांना, की श्रीराम यांचा मूड काही कारणानं खराब असेल तर मनवण्यासाठी काय करता? नाही, मोजत नाही. मोजून फायदा नाही. असं म्हणून आता श्रीराम, तुम्हाला माधुरीने अभिनय केलेल्या चित्रपटांपैकी एव्हाना तुम्ही आता बघितले असतील असं मी टेकन फॉर ग्रँटेड धरते, तर तुमचा आवडता सिनेमा कोणता? तर खरं म्हणाला घरी ती लावायला देत नाही, कारण ती म्हणते की मला पुन्हा हे बघायचं नाही, तर मला गुपचूप राहून बघायला लागतं नेटफ्लिक्सवर. तर त्याच्यामुळे लग्नाच्या नंतर आम्ही प्रीमियर्सला गेलोय, तेच पाहिलं थोडेसे आधीचे. पण आय थिंक हम आपके हे कौन इज प्रॉब्ली माय फेवरेट अँड प्रॉब्ली ऑल ऑफ युअर्स ना. तेजाबमध्ये माधुरींचं नाव काय होतं? तेजाबमध्ये मोहिनी. माधुरी सोबत अगदी ऋषी कपूर पासून रणबीर कपूर पर्यंत ही रेंज आहे आणि कदाचित तुम्ही एकच असाल. अनेक हिरोंनी काम केलंय, त्यातला तुमचा आवडता हिरो कोणता? आता सगळे मित्र झालेत ना, तर त्याच्यामुळे एक असं नाही म्हणायचं. सगळे अलग स्पायसेस आणतात करीला. आय थिंक सगळे आवडतात ना, कारण त्यांचे रोल्स वेगळे वेगळे आहेत आणि त्याच्यामुळे मजा आहे. आणि दुसरं म्हणजे मी असं नाही पाहिलंय फिल्मवर, मी रिअल लाईफमध्ये पाहिलंय आणि रिअल लाईफ बरोबर मी टाइम स्पेंड केलाय. इंटरेस्टिंग लोक आहेत आणि चांगले लोक आहेत आणि त्याच्यामुळे आम्हाला मजा येते. आणि शेवटचा प्रश्न, की माधुरी दीक्षित यांच्याशी लग्न झाल्यावर तुमच्याकडे येणारे पेशंट्स वाढले का? मी US मध्ये होतो, तर त्याच्यामुळे सगळ्यांना माहीत नव्हतं. आणि इंडियन डॉक्टर्स जास्ती आहेत, त्यांना माहीत पडलं, तर तेव्हा थोडंसं वेगळं झालं. पण UCLAला सगळे प्रेस फोन करत होते. माझा चेअरमन व्हर्जिनियाहून होता आणि गोरा होता, तर तो म्हणत होता हे सगळे फोन का करतायत. मी म्हटलं मला माहीत नाही. Wonderful. Anything that you want to say to the people of Pune before we let you go from here, both of you one by one? मैं म्हणेन की आपने इतने साल इतना प्यार दिया उसके लिए बहुत बहुत शुक्रिया. एवढ्या वर्ष तुम्ही एवढं प्रेम केलंय माझ्यावरती आणि ते प्रेम असंच कायम राहावं हीच माझी इच्छा. आणि गाणं म्हणू शकाल का? डॉक्टर नेनेंसाठी तुम्ही गाता चांगल्या, त्याच्यामुळे उखाण्याची फरमाईश आलेली आहे. असं करा, तुम्हीच गा ना प्लीज. त्याला माईक दे. आवाज बरा आहे तुमचा. हां, आवडलं गाणं. थँक्यू. तुम्ही गाणार का? अच्छा, मग एक माईक द्या त्यांना, गाऊ द्या. तर मी काय म्हणणार होतो की पुणे आपलीच आहे
एवढे नातेवाईक आहेत तिथे आणि मी लहानपासून इथे येतोय. सगळं इंडिया बदललंय आणि पुणा पण खूप वाढलाय. थोडंसं प्राऊड वाटतंय की इंडिया कशी झाले, पुण्या कशी झालंय आणि पुढे काय होणार. पण एक मी पाहिलंय की आपली कल्चर राहते, आपलं जेवण राहतं, आपली मुलं राहतात, तर ते मला बरं वाटतं. थँक्यू अँड थँक्यू फॉर ऑल युअर सपोर्ट. शेवटचे 2 प्रश्न विचारते आणि मला असं वाटतं खूप नवीन मुला मुलींसाठी ते आवश्यक आहे. तुम्ही इतकं अप्रतिम करिअर केलेलं आहे आणि लाईफ इन बॅलन्स म्हणजे सकाळचा किंवा श्री गुरु बालाजी तांबे पण हे नेहमी सांगायचे ते तुमच्या जीवनात दिसतं. तुम्ही करिअर करणाऱ्या मुलींना स्पेसिफिकली काय सांगाल, हे कसं साध्य करायचं? वेल आय थिंक मी म्हणेन की जे तुम्हाला आवडतं, ज्या बाबतीत तुम्ही पॅशनेट आहात ते करा, मनापासून करा, सिन्सिअरली करा आणि कधी फेल्युअरला घाबरू नका. फेल्युअर इज अ लर्निंग पॉईंट. फेल्युअरला कधी घाबरायचं नाही. नाकाम झालं परत नेक्स्ट दिवशी उठायचं आणि परत प्रयत्न सुरू ठेवायचे आणि असेच प्रयत्न करून तुम्ही कुठेतरी पोचता. यू शुड नॉट गिव्ह अप. नेवर गिव्ह अप. आणि एक नेहमी व्हॅल्यू ठेवा लाईफमध्ये. ऑलवेज रिस्पेक्ट एव्हरीवन अराउंड यू. नेवर लुक डाऊन ऑन एनीवन. मोठ्यांना रिस्पेक्ट करा नेहमी आणि लोक ॲडवाईस देतील तुम्हाला, ऐका सगळ्यांचं, करा मनाचं. डॉक्टर नेने, तुम्हाला स्पेसिफिकली हा प्रश्न आम्ही खूप अनेक छान गोष्टी तुमच्याकडून इन्साइटफुल गोष्टी आजच्या सेशनमध्ये ऐकल्या आहे. पण एखादी नोकरी नाही म्हणत मी, करिअर करणारी मुलगी असेल, कर्तृत्ववान मुलगी असेल, तिच्या नवऱ्याने कसं असायला हवं? एस्पेशली इंडियन पर्स्पेक्टिव्हमध्ये हा प्रश्न मी विचारते. कारण सिरियस नोटवर, कारण मी अनेक भारतीय असे मुलं बघितलेले आहेत आणि खूप छानही पुरुष असतात, पण मुलगी बरोबरीने काम करत असते, कमवत असते, पण ती सकाळी उठते, ती ब्रेकफास्ट करते, त्याच्या हातात देते, दिवसभर घरी आल्यावर चहा करते आणि ती ट्रिपल ड्युटी करत असते. सो तुमच्याकडून ऐकायला आवडेल. चांगलं क्वेश्चन आहे. तर मी काय म्हणतोय, शेवटी आपली पार्टनरशिप आहे लाईफची. सगळ्यांना थोडंसं मदत करून करायला पाहिजे. हे सगळं कल्चर पूर्वीच्या काळीचं आहे की पटर्नलिस्टिक सोसायटी होतं, ते आता बदललं आहे आणि हळूहळू बदलत आहे. आपल्या मेट्रोजमध्ये जास्तीत जास्ती दोघे आई वडील और हजबंड वाईफ दोन्ही काम करतात. आय थिंक लुक, you do what you love, but you need to be able to stick up for your spouse. And if you do that, I will assure you that the world becomes better for the two of you and the family. And I love to cook, and so for us it was easy. But to your point, I see it. And in India, हे सगळे बायकांना सगळं काय काम पडतं आणि पुरुषला दुसरे कामं पडतात. पण मी म्हणतोय पार्टनरशिप पाहिजे. आणि कधी कधी तिने म्हटलं पहिले 10 वर्ष ती घरी राहिली आणि माझं काम खूप होतं आणि पार्टनरशिप वाढली आणि हॉस्पिटल बनलं आणि सगळं केलं. मग आता मी इन्फ्रास्ट्रक्चर मोडमध्ये सगळे फॅमिली ऑफिस बनवलंय, कंपनीज बनवलंय, सगळे केलं. पण हे बिझीनेस असतं, दोघांनी वेट घेतलं आणि हे सगळ्यांना आहे ना. इफ यू many hands make the work lighter, right? And so I think that our society as a whole has changed. The only other thing I was going to say is, and I don't think we suffer from it in Maharashtra as much, every girl should have an education. They should be able to stand on their own 2 feet. And we should respect the fact that they're equals in all aspects. When we do that, you have to think this is a country with 50-50 for the most part. Now you've taken advantage of the whole populace, not just half of it. And I would say, look, when you have 1.412 billion, you're going to have every walk, from the genius to not genius to whatever. You treat them all with respect, and they all play a role in this play of life, if you will. And so, thank you so much for having us. We appreciate it. I hope this is काहीतरी बोलू इच्छित होतात हां, नाही मी म्हणणार होते की इवन घरची जी गृहिणी असते तिला काही करायला, इफ शी वॉन्ट्स टू डू समथिंग, तिची पण काही इच्छा असतात, तिचे ड्रीम्स असतात,
तर घरचं सपोर्ट आणि फॅमिलीचा सपोर्ट पाहिजेच. आता मी पण करते, इट्स नॉट बिकॉज आय एम डुईंग इट अलोन. आय हॅव अ होल टीम अराउंड मी. जसं माझं हजबंड, माझे सासू सासरे, माझी आई, माझे वडील, सगळ्यांनी मला सपोर्ट केलं आणि सगळ्यांनी मला तो धीर दिला. ते एक की तू जा, मुलांना मी बघते, तो एक जो कॉन्फिडन्स होता मला, की मी जरी काम करते तरी आय नो की माझी जी सासू आहे ती माझ्या मुलांना बघते किंवा सासरे इज इन्वॉल्ड इन इट ऑल्सो. तर तो जोपर्यंत सपोर्ट मिळत नाही मग तिला पण काही करता येत नाही. सो दॅट इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट. आणि सगळ्या फॅमिलीजनी गृहिणींना सपोर्ट करा, हजबंड्सना सपोर्ट करा, वाईफ्सना सपोर्ट करा, बिकॉज इट्स व्हेरी इम्पॉर्टंट टू मेक युअर लाईफ वर्क. बरं, फरमाईशे मी एक डायलॉग म्हणून दाखवते. माझ्या देवदासमधला आहे डायलॉग. यूं नजर से बात की और दिल चुरा गए, हम तो समझे थे बुत, अब तो धड़कन सुना गए. Madhuri Dixit, Nene, everybody, come on, give a big round of applause. सारे लोग मुझे चाहिए पीछे तक खड़े हुए, जोरदार तालियां बजनी चाहिए. And of course, Dr. Shriram Nene, thank you so much for coming here. शेवटचं, सकाळच्या या स्वास्थ्यम उपक्रमाबद्दल तुम्ही दोघांनी थोडंसं तुमचं मनोगत. स्वास्थ्याबद्दल काहीतरी बोलू. Oh yeah. So हॉलिस्टिक काइंड ऑफ. तर मला वाटतं स्वास्थ्यम इज अ वंडरफुल थिंग दॅट सकाळ इज डुईंग. कारण ह्याच्यात एक हॉलिस्टिक लुक घेता येते. नॉट ओनली अबाउट फिजिकल हेल्थ किंवा युअर ओन डायट किंवा ह्या सगळ्यांबरोबर एक हॉलिस्टिक. कारण मेंटल हेल्थ इज ऑल्सो व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तर मेडिटेशन म्हणा, डाएट्स म्हणा, एक्सरसाइज म्हणा, ऑल दीज थिंग्स आर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टू क्रिएट अ होल बिईंग. तरी एनिवेज पण आता पण मी काय म्हणतोय की लाईफ व्हॅक्यूम मध्ये बसत नाही. नुसतं हृदय नाही आहे, ब्रेन आहे, किडनीज आहेत, सगळं आहे. तसंच लाईफ आहे. सो यू हॅव टू अड्रेस ऑल ऑफ दॅट अँड इट हॅज टू बी होलिस्टिक. Mind, body, and soul is how you go forward. So I'm glad you guys are doing it. Congratulations. And thank you, everyone. Absolute pleasure. This is Sakal presents Suhana Swasthyam, powered by Bharati Vidyapeeth, ladies and gentlemen. The very amazing Madhuri Dixit Nene and Dr. Shriram Nene. एक बार जोरदार तालियां बजाएंगे. Come on for both of them. Thank you for coming, everybody. Thank you so much. ध्यान रखिए, we have a lot of stalls outside. आप जब बाहर जाएंगे तो खाने